दुप्पट अशा उत्साहात आजची मिरवणूक आपण बघणार आहोत. गणपती झाला हाल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे बाप्पाचं विसर्जन. सो आता मी निघणार आहे बाप्पाच्या मिरवणुकीला. आणि आज बरेच मित्रमंडळी आपल्यासोबत असणार आहे. आज भावेश पण आलाय चाळीसगावहून खास मिरवणुकीसाठी. आणि बाकीचे पण बरेच जण आता आपल्याला रस्त्यात जॉईन करणार आहे. सो आता सगळ्यात आधी आता लगेच निघतोय. जवळजवळ संध्याकाळ झाली, त्याच्यामुळे संध्याकाळचे ढोलपथकं आणि मिरवणूक आपल्याला अटेंड करायची आहे. त्याच्यामुळे आता पटकन निघूयात आणि बाकी मित्रांना भेटूयात. मित्रांनो, आपली सगळी टीम आली आहे. सगळे लोक जल्लोष करण्यासाठी सज्ज आहेत. मोरया मोरया पुढच्या वर्षी. आता समोर डीजे दिसतोय आणि आता सगळेजण नाचण्यावर तुटून पडणार आहेत. मित्रांनो, कोरोनाच्या 2 वर्षानंतर आपल्याला आज ही मिरवणूक बघायला मिळते. आणि त्याच जल्लोषात आणि दुप्पट अशा उत्साहात आजची मिरवणूक आपण बघणार आहोत. ढोलपथक ते वाजायला सज्ज होणार आहे. सो आता आम्ही सगळे एक्साइटेड आहे. हे बघा, इकडे यांची तयारी चालू आहे आणि आता हे सुरू करणार आहे. आता आम्ही लक्ष्मी रोडकडे जातोय. बाकीची पण सगळी मंडळी येते. आतल्या गल्ल्यांमध्ये फार अशी गर्दी नाही, पण जे आपले लक्ष्मी रोड, टिळक रोड, जे मेन रस्ते, अलका चौक, इकडं प्रचंड गर्दी. आणि सगळे लाईनीत सगळे गणपती लागले. डीजे ढोलपथकं एकामागे एक आहे. आणि मोस्टली ढोलपथकं जास्त बघायचे. डीजे तर आपण खूपदा ऐकलेला असतो.
मावशा काय नवशा सर एक नंबर. सगळेजण पुढे चालले गेले, मी मागे राहून गेलो होतो. त्याच्यामुळे आता बघतोय सगळे कुठे गेलेत. प्रचंडच गर्दी. तुषारने मेसेज केले व्हॉट्सअपला, मग त्याच्यानुसार जातो पुढे. मी दगडूशेठच्या चौकात गेलो आणि प्रचंड गर्दी होती आणि आता सगळ्यांना भुका पण लागल्या आहेत. जो आता मी एक शेवपाव घेतलाय. आता सगळेजण जिकडं जागा मिळेल तिकडं बसून खात आहेत आणि मग त्याच्यानंतर पुढं मिरवणुकीचा आनंद घेऊ. त्या इकडे शेवपाव घेतलाय मी. खातो आधी, बाकीचे मुलं थांबलेत शेवपावजवळ. एक नंबर. एकदम अंग मोकळं झाल्यासारखं वाटतंय. मालिश एकदम भारी होते. इकडे आल्यावर एकदा येऊन जा, परत येणार नाही असं वाटेल तुम्हाला, पण पुढच्या वर्षी परत या तुम्ही फिक्स सांगून. कसं वाटतं गणपती मिरवणूक? आमची सगळी हाऊस जिरलेली अशा प्रकारे. मिरवणूक छान होती, पण गर्दी बघता जरा आम्हाला जास्त चांगला अनुभव आलेला आहे गर्दीचा. कसं वाटतं आजची मिरवणूक? तुफान नसले, तुफान पाय गळ्यात आलेत माझे पाय. एकदम छान वाटतंय. पहिलाच टाइम आहे त्यामुळं एवढं काही नाही वाटत. पहिला टाइम आहे बोलतोय. काय काय आजची मिरवणूक आहे? एकदम धिंगाणा, इतकी गर्दी, इतकं नाचलं, पाय खतरनाक दुखतायत. आता घरी जातो, निवांत झोपतो जरा. बाय बाय करू. बाय बाय तुषार.
मिलते हैं अगले साल गणपति में गणपति में मिलते हैं अगले साल. मित्रांनो आता जवळजवळ रात्रीचा 1 वाजत आला. मित्रांनो फायनली आता आम्ही मिरवणुकीतून घरी चाललोय, कारण मिरवणुका सकाळपर्यंत चालतात आणि इतक्या वेळ कंटिन्यू आपण नाही थांबू शकत. कारण इथून आता आम्ही जवळजवळ टिळक रोडच्या पण आधी गाड्या लावल्या होत्या आणि पूर्ण दगडूशेठ आणि तिकडचं शनिवार वाड्यापर्यंत सर्व गणपती पाहून आता रिटर्न आलोय. त्याच्यामुळे आत्ता घरी जायला निघतोय आणि बाप्पाचा एक तो पूर्ण जल्लोष आणि जो काही सण साजरा झाला तो खरंच खूप म्हणजे बघण्यासारखा होता. जरी गर्दी असली तरी हा सगळा जो उत्साह आहे तो आपल्याला ह्यावेळीच बघायला मिळतो आणि त्याचा आनंद आपण नक्कीच लुटला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. काम करत राहा, हसत राहा, मजेत राहा. राम राम.